जालना लाठीचार्ज घटनेच्या निषेधार्थ राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलनं होत आहेत। लातूर जिल्ह्यातील चाकूरमध्ये जालन्यातील घटनेचा निषेध व्यक्त केला जात आहे। हिंसाचार प्रकरणी चाकूरात कडकडीत बंद पाळण्यात आला आहे। संपूर्ण दुकाने, बाजारपेठ, शाळा, महाविद्यालय बंद ठेवत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे। अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून आंदोलन करणाऱ्या आंदोलकावर पोलिसांनी केलेल्या लाठी हल्ल्याच्या निषेधार्थ आज चाकूर येथे सकल मराठा समाजाच्या वतीने चाकूर बंद व रास्ता रोको आंदोलन करण्यात आले। यावेळी शहरातील सर्व शाळा, महाविद्यालय, सर्व व्यापारी प्रतिष्ठाने बंद ठेवण्यात आली। या बंदला काँग्रेस पक्ष, BRS पक्ष व चाकूर नगरपंचायतचे अध्यक्ष, नगरसेवक यांनी जाहीर पाठिंबा दर्शविला आहे। यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने नायब तहसीलदार दिगंबर स्वामी यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला। पोलीस प्रशासनाच्या वतीने सहाय्यक पोलीस अधीक्षक निकेतन कदम व पोलीस निरीक्षक साहेबराव नरवाडे यांनी चाकूर शहर आणि परिसरात मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त ठेवला होता। मराठा क्रांती मोर्चावर अमानुषपणे लाठीचार्ज करण्यात आला। त्या महिला असतील किंवा लहान मुले असतील त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला। त्याबद्दलचा हा मोर्चा आहे आणि मराठा क्रांती मोर्चाला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठ्यांना आरक्षण कुठेतरी मिळालं पाहिजे, त्यासाठी एक हा मोर्चा आहे। त्यामुळे आम्ही इथं सगळेजण जमलेलो आहोत। त्यामुळे आपल्या सर्वांना मी सरकारला माझी विनंती करतो, लवकरच आपण आरक्षण द्या, अन्यथा अवघा महाराष्ट्र पेटेल। ज्या दिवशी मराठा समाज पेटला त्या दिवशी मराठा समाज हा कुणाचाच ऐकणार नाही। ते शिंदे सरकार शिंदेजी म्हणायला देखील लायकी नाही आज त्यांची, का तर ते स्वतः मराठा, राज्याचे मुख्यमंत्री मराठा आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री मराठा आहेत, तरी पण मराठ्यांना आरक्षण भेटत नाहीये। त्यामुळे आज मराठ्यांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे। मी विनंती करतो की लवकरात लवकर आरक्षणचा मुद्दा मांडा, लवकरात लवकर मराठा आरक्षण हे भेटलंच पाहिजे। जर मराठा आरक्षण भेटलं नाही तर जे महाराष्ट्रात पेटेल ते तुम्ही स्वतः जबाबदार असाल, त्याला मराठा क्रांती मोर्चा हा जबाबदार राहणार नाही। जो काही झाला प्रकार तो एकदम निंदनीय आहे। त्याचा निषेध म्हणून आज आम्ही चाकूर बंद एकदम शिस्तबद्ध पद्धतीनं आज म्हणजे चाकूर या ठिकाणी कुठं असा वेगळा प्रकार घडलेला नाही, गालबोट कुठं लागला नाही, शांततेच्या पद्धतीने आम्ही इथं बसलेलो आहोत। पण ह्याच्यानंतर आमची लढाई अशीच चालू राहील, पण आरक्षण भेटेपर्यंत आमची लढाई अशीच राहील आणि आता शांततेत आमचे मोर्चे निघणार नाहीत, शांततेत आमचं आंदोलन राहणार नाही। त्याच्यानंतर आम्ही पेटून उठू, आम्हाला रोखणारं सुद्धा कोणी राहणार। शिवसेनेचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना कळकळीची विनंती आहे की समाजाबद्दल कुठं तर कळवळ असेल तर तुम्ही आरक्षणाच्या संदर्भात लवकरात लवकर निर्णय घेऊन काय असेल ती निकाली काढावा ही विनंती करतो। छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये जे जालना जिल्ह्यामध्ये जे छोटस गाव आहे अंतरवाली सरोटा, या छोट्या गावामध्ये उपोषण करते वेळी जो लाठीचार्ज झाला आणि अमानुष त्यांना मारण्यात आलं, मी माझ्या वतीनं आणि BRS पक्षाच्या वतीनं ह्या सरकारचा निषेध करतो।